सब्सक्राइब कीजिए SGF न्यूज चैनल को और बेल आइकन को दबाइए ताकि आप नई जानकारी पा सके। सबस्क्राइब करा SGF न्यूज चॅनलला आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आपल्याला नवीन माहिती मिळू शकेल। नमस्कार मित्रांनो, आज जो मी व्हिडिओ बनवलाय तर तो माझ्या फार्म मध्ये मी शेळ्यांची थंडीपासून निवारण कसे करतो हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे। मित्रांनो, माझ्या फार्म मध्ये संध्याकाळच्या वेळेस जी थंडी असते फार्म मध्ये आणि एक आर्द्रता असते की जी शेळ्यांना थंडी लागते, त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोठ्यामध्ये कशाही प्रकारचा धूर करणे, जाळ करणे हे महत्त्वाचे आहे। तर मित्रांनो, त्याआधी हे दाखवतो मी की माझ्या फार्म मध्ये मी हे 200 वॅटचे बल्ब लावलेले आहेत। हे आपण बघत आहात 200 वॅटचे बल्ब आहेत आणि हे बल्ब जमिनीपासून 4.5 फूट उंचीवर हे बांधलेले आहेत, मध्यभागी आहेत। त्यामुळे काय होणार आहे की शेळ्यांना त्या बलांना डिवचता येणार नाही। आता शेळ्यांना सवय असते की कशाचा तरी सहारा घेऊन उभं राहायचं आणि पायपा कुरतड, वायरा कुरतड हे अशा भानगडी त्यांच्या होत असतात। तर हे जे बल्ब आहेत हे प्रत्येक कप्प्यामध्ये सेपरेट लावलेले आहेत। तर यामुळे या बलाचा फायदा एवढा होतो, असे काही जसं आपण जाळासमोर बसल्यानंतर आपल्याला उष्णता लागते अशा पद्धतीची तर उष्णता नाही लागत यामध्ये, पण एक थोडी तरी आर्द्रता जी आहे फार्म मध्ये आपल्या ती कमी होते की जी थंडीची लाट म्हणतो आपण, ती थंडीची लाट कमी लागते। आणि ह्या अशा प्रकारचा मी माझ्या फार्मच्या आत कोब्यावर जाळ केलेला आहे। या जाळामध्ये चगळ आहे, तर या चगळाचा जास्त करून धूर होतो आणि हा जो धूर आहे हा वाऱ्याबरोबर गोठ्यातील आर्द्रता सुद्धा बाहेर ढकलून येतो। मित्रांनो, फक्त जाळ करून काय उपयोग नाही, कारण की जाळ जो आहे तो जळणार आहे आणि काही क्षणात तो विझून जाणार आहे। महत्वाचं आहे की गोठ्यामध्ये जे काही बारीक कण हवेमध्ये पाण्याचे असतात, ज्याला आपण दैवार म्हणतो किंवा हे म्हणतो आपण की सकाळी धुकं पडतं, थोडक्यात की जे धुकं पडतं ते धुक्यामुळे काय होतं की समोर कोण बसलंय हे सुद्धा आपल्याला काही वेळेस म्हणजे समजत नाही। तर त्या धुक्याला आपल्याला बाहेर पळवून लावायचंय, तर ते काय जाळाच्या उष्णतेने नाही पळणार। आणि रोज जर आपण जाळ करत जर बसलो तर त्या लाकडांचा सुद्धा खर्च आपल्याला करावा लागणार आहे, कारण की या जाळ तो आपण फुकट दिसणार आहे, पण त्यासाठी जे आपण लाकड वापरणार आहे तर त्यासाठी तर आपल्याला ते काही फुकटचं नाहीये। तर मित्रांनो, यामध्ये काय करा की चगळाचा वापर करायचा, त्यानंतर आणि चगळ जर ओलसर असेल, नॉमिनल ओलसर, जास्त पण नाही तर पेट घेणार नाही, एक थोडस ओलसर जर असेल तर ते चांगलं धूर निर्माण करतं। या धुरामुळे काय होतं मित्रांनो की निदान थोडी तरी फार्म मधली त्या शेळ्यांमध्ये ते हीट निर्माण होते। जोपर्यंत धूर आहे तोपर्यंत हीट निर्माण होते। फक्त एक काळजी घ्यायची की फार्म मध्ये धूर असा करायचा की जास्त वारा आल्यानंतर त्याची राख जी आहे ती जळती राख उडून बाकीच्या शेळ्यांना नाहीतर कशाला आग लागण्याची संभावना असते। कारण की मित्रांनो कसं आहे, गोष्ट कोणती जरी असेल तरी इफेक्ट जिथं आहे तिथं साईड इफेक्ट पण आहे। त्याचा इफेक्ट आहे की तुमची गोठ्यातील आर्द्रता दूर करेल, साईड इफेक्ट जर या जाळाचा बघितला तर कशाला सुद्धा आग लागू शकते। म्हणून फार्म मध्ये अशा गोष्टी ठेवू नका की ज्यापासून आपल्या गैरहजेरीमध्ये ती जर राख कुठे जर उडून गेली तर त्यापासून आग लागेल त्या वस्तूंना। तर मित्रांनो, हे अशा प्रकारे जे आहे, तर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे करू शकता किंवा बाहेरून आपल्या जाळीच्या बाहेरून काय करा, ग्रीन नेट जे आहे तर एक त्यामध्ये सावधानगी एवढीच बाळगा
की शेळ्या काय करतात, ते ग्रीन नेट आहे जे हिरव्या कलरमध्ये बघा दुकानात मिळतात त्या जाळ्या, त्या शेळ्या खातात. त्याला तो फार आवडतो. मग ती जाळी आवडत असल्यामुळे ते काय करतात, पूर्ण फाडून, म्हणजे आज तुम्ही एवढे महागाने ती जाळी आणणार आहे आणि ती जाळी पूर्णपणे काय करणार, शेळ्या खाऊन टाकतात, होल पाडतात त्याला. मग त्याचा काही उपयोग होत नाही. त्यापेक्षा मित्रांनो 4 पैसे गेले तरी चालतील, पण जे प्लॅस्टिकचे हे असतात बघा, बारदान असतात की ज्यामध्ये पाणी लिकेज होत नाही, आपण आजोलासाठी बघा वापरतो, अशा भरपूर MIDC मध्ये तुम्ही सर्च करा नेटवर, गुगलवर सर्च करा की असे प्लॅस्टिकचे बारदान कुठे बनवून मिळतील ते. आता तुमच्या एरियामध्ये कुठे मिळतील ते बघा. तर ते बारदाना आहे ते तुम्ही काय करा, जाळीच्या साईडने जर लावले तर शेळ्या याला खाणार पण नाहीत आणि एक ते कायमस्वरूपी तुमच्यासाठी राहील. या नेटच्या जाळ्यांसारखं तर नाही की बाबा आज जाळी लावली आणि 2 दिवसात शेळ्यांनी त्याला होलं पाडून ठेवलेली. तर मित्रांनो, हे तुम्हाला तर जे मी दाखवलंय एक कमी खर्चामध्ये आहे. फक्त बल्बचा जर खर्च करायची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही करू शकता. पण जाळाचं जे आहे ते तुम्हाला, एक जाळ कसं आहे की एक तास 1.5 तास फक्त तो गोठ्यामध्ये राहतो, तो काय रात्रभर राहत नाही. तसे बल्ब असतात ते रात्रभर ते पेटत असतात. त्याच्यामुळे थोडी तरी आर्द्रता त्यामुळे कमी होते आणि ऊब निर्माण होते. आणि जे काही पावसाळ्यामध्ये शेळ्यांना तुमच्या सर्दी, खोकला, ठसकणे आणि निमोनिया हे असले काही आजार होतात. आता ह्या हिवाळ्यामध्ये जे आहे तर निमोनिया, सर्दी, त्यांना शेळ्या ठसकणे आणि शेळ्यांना डायरिया, जुलाब होणे, हे असल्या भरपूर व्हायरल प्रॉब्लेम यायला लागला आहे. कारण की कसं आहे की आपल्याला तर माहिती आहे वातावरण आजचं कसं आहे, ते कधी ऊन आहे, कधी पाऊस आहे, कधी थंडी आहे, दिवसभर पण थंडी आहे, रात्रीची पण थंडी पडते, पाऊस कधी पण पडतोय, ऊन कधी पण पडतंय. त्याच्यामुळे एक म्हणजे त्याचं ठिकाण राहिलं नाही की बाबा हिवाळ्यामध्ये बाबा थंडी, उन्हाळ्यामध्ये ऊन, पावसाळ्यामध्ये पाऊस. त्यामुळे हे ऋतुचक्र तासा अर्ध्या तासाला ते चेंज होत राहतंय. त्याच्यामुळे आपल्या माणसांची सुद्धा प्रकृती खालावते, आपण लगेच दवाखान्यात जातो. त्या पद्धतीने हे बिचारे तर रात्रभर गोठ्यामध्ये बाहेर असतात, आपण बिछाण्यातून बाहेर निघत नाही. तर त्या पद्धतीने हे बाहेर असतात, यांची काळजी घ्या. म्हणजे हे आपले एक थोडक्यात आपले हे भविष्यच आहे आणि हे सुद्धा उद्या आपली काळजी घेतील. आपले ह्या प्रोडक्शन मशीन आहेत आणि त्यांना सांभाळणे हे आपलं काम आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. नाही समजला तर खाली माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8698178995. त्यावर तुम्ही फोन करा. आणि त्याचबरोबर माझं यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा आणि लाईक बटनावर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.